मी म्हणेन एखाद्याला आपण अडवू शकतो, एखाद्याला आपण थांबवू शकतो, पण एखाद्याला गाडायचं राजकारण काय असतं ते राजकारण ते करायचे. घराच्या घर संपवण्याचं काम ते त्यावेळी करत होते. आमच्या सुद्धा घरावरती असं घाला घालण्याचा प्रकार त्यावेळी झाला. ज्या नगरपालिकेमध्ये गेली 50 वर्ष सातत्यानं आम्ही राजकारण अत्यंत उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने करत होतो. ज्या कैलासवासी हनुमंतराव साहेबांचं नाव घेऊन आम्ही आमचा गट, आमचा पक्ष आणि आमचं नेतृत्व मोठं करत होतो, त्या हनुमंतराव साहेबांचा फोटो सुद्धा त्या नगरपालिकेमध्ये काढण्याचं काम त्यांनी केलं. या मतदारसंघामध्ये आजपर्यंत काम करत असताना विद्यमान आमदारांनी टेमो आणि टेमो ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही कामाला कधी महत्व दिलं नाही. कोण जर म्हणत असेल त्याचं जनक न्याय, कोण जर त्याचं नाव द्यासाठी झटपट असेल, तर खरं त्याचं श्रेय आदरणीय जयंतपाटील साहेबांना जातं. आज जे बाजार मानला या टेंबूचा, हा बाजार आपल्याला संपवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. कोण उपकार करत नाही पाणी देऊन, कोण 4-4 वेळा आमदारकी त्यांना या जनतेत दिलेल्या, 4 वेळा आमदारकी मिळाल्यानंतर जरी सुद्धा शेवटी तुम्ही म्हणत असाल की हे आमचं काम आहे, तर हे साफ खोट आहे. आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राइम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. मग निश्चिंत रहा, गुणवत्ता, ससोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1 ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एसटी स्टँड नजीक, आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप विटा. या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या उमेदवाराचा प्रचाराचा शुभारंभ म्हणा किंबहुना प्रचारासाठी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी ज्यांनी खरं तर आपल्यावरती विश्वास दाखवला. गेली 5 वर्ष सातत्यानं ज्या ज्यावेळी आदरणीय जयंत पाटील साहेब या भागामध्ये यायचे, मी त्यांना नेहमी म्हणायचो, साहेब या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेससाठी तुम्ही ह्या मतदारसंघासाठी आग्रही राहा. या मतदारसंघामध्ये भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार होईल आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला शक्ती द्या, आम्ही त्यांना सातत्यानं म्हणत होतो. आणि एवढ्यानंतर आज खरं तर साहेबांनी आपल्यावरती जो विश्वास दाखवलाय आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ही उमेदवारी आज आपल्याला दिल्यामुळं मी खरं तर साहेब पहिल्यांदा तुमचं इथं धन्यवाद व्यक्त करतो. इथं उपस्थित हर एक कार्यकर्ता, साहेब तुम्ही उमेदवारी दिल्यानंतर तुमच्या दिलेला विश्वास सार्थ करण्यासाठी सातत्यानं धडपडेल आणि नक्की या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून नक्की 23 तारखेला विजय साहेब आपण खेचून आणू, हे आत्मविश्वासाने मी तुम्हाला इथं सांगू शकतो. खरं तर साहेब मधल्या काळामध्ये आमचं राजकारण टिकण्यासाठी, राजकारण पुढे जाण्यासाठी मला थोडासा वेगळा निर्णय घ्यावा लागला. तो निर्णय घेत असताना सुद्धा साहेब आम्ही कधीही तुमच्याशी प्रतारणा करणार नाही, तुम्हाला कमीपणा येईल असं कुठलंही आमच्या वक्तव्यात होणार नाही, याची जबाबदारी राखून आम्ही साहेब काम करत होतो. तरी परंतु मधल्या काळामध्ये आम्ही घेतलेल्या निर्णयामुळे तुमच्या मनाला जो काय त्रास झाला असेल याची जाणीव आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आहे, त्याची मी या निमित्ताने साहेब दिलगिरी व्यक्त करतो. परंतु त्यावेळी जर तो निर्णय घेतला नसता तर साहेब आम्ही आज इथे उभाच राहिलो नसतो. कारण की आमच्या समोर जे विद्यमान आमदार म्हणून जे काम करत होते त्यांच्या कामाची पद्धत साहेब आपण जाणता. मी म्हणेन एखाद्याला आपण अडवू शकतो, एखाद्याला आपण थांबवू शकतो, पण एखाद्याला गाडायचं राजकारण काय असतं ते राजकारण ते करायचे. घराच्या घर संपवण्याचं काम ते त्यावेळी करत होते. आमच्या सुद्धा घरावरती असं घाला घालण्याचा प्रकार त्यावेळी झाला. ज्या नगरपालिकेमध्ये गेली 50 वर्ष सातत्यानं आम्ही राजकारण अत्यंत उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने करत होतो. ज्या कैलासवासी हनुमंतराव साहेबांचं नाव घेऊन आम्ही आमचा गट, आमचा पक्ष आणि आमचं नेतृत्व मोठं करत होतो, त्या हनुमंतराव साहेबांचा फोटो सुद्धा त्या नगरपालिकेमध्ये काढण्याचं काम त्यांनी केलं. आणि साहेब आमच्या कार्यकर्त्यांच्या वरती त्यावेळी असं कार्यकर्त्याच्या मध्ये असं काहून माजलं की आता आपलं अस्तित्व राहते का नाही, त्यामुळे साहेब आम्ही सत्तेवर जाण्याचा निर्णय घेतला. परंतु साहेब आम्ही आज सुद्धा इथे जाहीरपणे सांगतो की ज्या हनुमंतराव साहेबांचं राजकारण टिकलं, ज्या हनुमंतराव साहेबांची आज रोजीरोटी चालली,
ते सगळं पुण्याचं काम कलासूचे राजाराम बापूंनी केलेलं आहे आणि त्याची जाणीव आम्हाला सगळ्या कुटुंबाला आहे. आणि ज्यावेळी आम्हाला ज्यावेळी संधी मिळाली पुन्हा एकदा तुमच्या नेतृत्वाखाली काम करायची, त्यावेळी सत्यात एका क्षणाचाही विचार न करता साहेब पुन्हा एकदा तुमच्यावर याचा निर्णय घेतला. आणि नुसता निर्णय नाही घेतला तर साहेब तुम्ही जो विश्वास साहेब उमेदवारी देऊन आमच्यावरती दाखवला तो विश्वास 100% सार्थ होईल हा शब्द या निमित्ताने साहेब मी देतो. कितीही कुणीही सांगू दे या मतदारसंघामध्ये परिवर्तनाची जाग आहे साहेब. मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये आम्ही जातोय, आम्ही आपली भूमिका पटवून देण्याचा प्रयत्न करतोय. या महाविकास आघाडीचे जे काम आहे किंवा भविष्यात महाविकास आघाडी कशा पद्धतीने काम करणार आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे विकासाचा झंडावा चालणार आहे हे सगळं पटवून देण्याचं जे आम्ही काम करतोय त्याला प्रचंड सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. आज आमच्या माता भगिनी असतील, आज आमचे युवक असतील, आज आमचे ज्येष्ठ असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, या सगळ्यांच्या मध्ये परिवर्तनाची लाट आहे. ज्या शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे असतील, यांनी महाविकास आघाडी करून या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाचं जे स्वप्न बघितलंय परिवर्तन करून महाराष्ट्राला पुन्हा एकदा देशामध्ये नंबर वन आणायचं हे उद्देश ठेवून त्यांनी महाविकास आघाडी स्थापन केल्या. त्याच्या संदर्भात लोकांच्या मनात प्रचंड विश्वास आहे, प्रचंड आकर्षण आहे आणि लोकांनी 100% साहेब परिवर्तन करायचं ठरवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये आजपर्यंत काम करत असताना विद्यमान आमदारांनी टेंबू आणि टेंबू ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही कामाला कधी महत्व दिलं नाही. टेंबूचं पाणी आणण्यासाठी कैलासवासी वसंतदादा असतील, कैलासवासी राजाराम बापू असतील, त्यांनी 1980 पासून जे स्वप्न बघितलं होतं या दुष्काळी तालुक्यामध्ये या दुष्काळी परिसरामध्ये कृष्णेचं पाणी आलं पाहिजे, पिण्यासाठी असेल, शेतीसाठी असेल, हा त्यांचं स्वप्न होतं. आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी गेली 40 वर्ष अनेकांनी सातत्यानं काम केलं, त्याच्यामध्ये तुमचा सुद्धा वाटा फार मोठा आहे. आता जे 6व्या टप्प्यावरती बोललं जातंय, जो 6व्या टप्प्याचं आज इथं सगळी चर्चा केली जाते त्या टेंबू योजनेच्या, त्या 6व्या टप्प्याला 8 TMC पाणी रिझर्व्ह करण्यामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांनी फार मोठा वाटा घेतलाय. आणि मी म्हणेन की कोण जर म्हणत असेल त्याचं जनकने आहे, कोण जर त्याचं नाव द्यासाठी झटपट असेल तर खरं त्याचं श्रेय आदरणीय जयंत पाटील साहेबांना जातं. इथं या निमित्ताने मी नमूद करतो. आपल्या सगळ्यांना आठवत असेल ज्यावेळी जलसंपदा मंत्री म्हणून जयंत पाटील साहेब काम करत होते त्यावेळी साहेबांनी ज्यावेळी 8 TMC पाण्याला रिझर्व्ह केलं त्यावेळी आपण गावागावामध्ये मिठाई वाटली, गावागावामध्ये बोर्ड लावले, आदरणीय साहेबांचा आपण सत्कार केला, विटेश शहरामध्ये आपण हत्तीवरनं साखर सुद्धा त्यावेळी वाटली होती. हे तुम्ही कुणी आपण विसरून जायचं काम नाही. पण ज्या माणसानं एवढं मोठं काम करून सुद्धा कधीही सांगितलं नाही त्याचं श्रेय मला द्या. मग या लोकांनी आज जे बाजार मानला या टेंबूचा, हा बाजार आपल्याला संपवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. कोण उपकार करत नाही पाणी देऊन, कोण 4-4 वेळा आमदारकी त्यांना या जनतेने दिलेल्या, 4 वेळा आमदारकी मिळाल्यानंतर जरी तुमचा शेवटी तुम्ही म्हणत असाल की हे आमचं काम आहे तर हे आज 7 फूट आहे. साहेब पाण्याबरोबरीनं या मतदारसंघात अनेक प्रश्न त्यामुळे दुर्लक्षित झालेले आहेत. आज आमच्या युवकांच्या हाताला काम नाही, आज आमच्या माता भगिनींच्या हाताला काम नाही, उद्योग व्यवसाय उद्यमशीलता आमच्या भागात नाही, MIDC आमच्या भागामध्ये नाही, मोठमोठी कामं प्रकल्प या भागामध्ये आज पेंडिंग आहेत. साहेब सांगायला मला अत्यंत दुःख होतंय, खेद होतोय की ह्या मालावरती ज्यावेळी शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र करण्यासंदर्भात या पंचक्रोशीतल्या लोकांनी ज्यावेळी उठाव केला, ज्यावेळी सगळ्यांनी एकत्रित आले, मला त्यांनी सांगितलं की तुम्ही सिनेट मेंबर आहात, तुम्ही सिनेटमध्ये याचा आवाज उठवा, तुम्ही पुढे होऊन ही योजना किंवा हे उपकेंद्र इथं झालं पाहिजे अशी भूमिका या लोकांनी मांडली. साहेब आम्ही रस्त्यावरती उतरलो, सगळ्यांना बरोबर घेतलं, सगळ्या सिनेट मेंबर असतील, MC मेंबर असतील, कुलगुरू असतील, सगळ्यांना जाऊन आम्ही भेटलो, मंत्री महोदयांना आम्ही भेटलो, त्यांना विनंती केली. या कलापुर आणि परिसरामध्ये जर हे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झालं तर इथलं जीवन मानून चालेल, इथला परिसर सुजलाम सुफलाम होईल, फार मोठं काम या निमित्ताने इथं घडेल. आम्ही विनंती केली, सगळा प्रस्ताव आम्ही घेतला, तत्कालीन मंत्री महोदयाने सुद्धा आम्हाला मदत केली, तो प्रस्ताव घेऊन आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्याकडे गेलो आणि तिथं गेल्यानंतर नेहमीप्रमाणे आमचा घात झाला. नेहमीप्रमाणे आम्ही पुढे आहे, या कामाचं श्रेय आम्हाला मिळेल म्हणून ती फाईल साहेब थांबली गेली आणि आमचं हे होणार विद्यापीठाचं उपकेंद्र थांबलं गेलं. परंतु साहेब मला खात्री आहे जो होता आहे आजचे केले होता आहे, एखाद्या वेळेस त्या मुख्यमंत्र्यांनी काम केलं असतं तर त्यांचं गुणगान इथं गायलं असतं. आता साहेब तुमच्याच हातनं ते काम होणार आहे आणि तुमच्याच गुणगान करणार आहे, हे दिवस बदलणार आहे, हे दिवस बदलणार आहेत आणि ह्याच्यासाठी हे आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या. कुणाला अडवायसाठी, कुणाला चिरवायसाठी, कुणाला थांबवायसाठी राजकारण करायचं नसतं. राजकारण हे नेहमी सकारात्मकतेने करायचं असते. राजकारणात आपण काम करतो त्यावेळी दूरदृष्टी आपल्याकडे असते पाहिजे, काय तर व्हिजन घेऊन आपण काम करायचं. आपल्यावर फिरणारे युवक उद्या भविष्यात ज्यावेळी जे
पुढे जाणार आहेत 5 वर्षानंतर, त्यावेळी त्यांच्या हाताला आपल्याला काम देता आलं पाहिजे, त्यांचा जीवनमान त्यांचा संसार चांगल्या पद्धतीने चालवता आला पाहिजे. नुसतं बरोबर ठेवायचं, गोड बोलायचं आणि परत विसरून जायचं. प्रत्येक निवडणुकीला नवीन गाजर द्यायचं आणि आमची मतं घ्यायचं. आता हे थांबलं पाहिजे आणि बदल जो करायचा तो याचा वृत्तीचा बदल करायचा. याच्यासाठी ही उमेदवारी किंवा याच्यासाठी हा 8 तास. अनेक जण अजून वलगारा करतायत. कालच एका ठिकाणी भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, आटपाडीमध्ये काही शिल्लक नाही, खानापुरामध्ये आम्हीच पुढं आहे आणि बिठ्यामध्ये सुद्धा स्टॅम्प वरती लिहून घ्या की बिठा शहर वाढणार आहे. अरे ज्या गावानं आम्हाला जपलं, हाताच्या पोटासारखं जपलं, ते गाव कधीही आमच्याशी प्रतारणा करणार नाही. या गावातला प्रत्येक माणूस आणि माझी माता भगिनी आणि युवक आज प्रेरित झालेला आहे. मला खात्री आहे ज्या पद्धतीनं 2004 साली आदरणीय सदाभाऊ पाटलांना 9000 मताधिक्य त्या विटा शहरात मिळालं होतं, तेवढं किंवा त्याच्यापेक्षा जास्त 1 मत 100% विटेकर जनता मला देईल याची मला खात्री आहे. आम्ही कुणाची गद्दारी वागलो नाही, आम्ही कुणाची खोकी घेऊन बाजूला गेलो नाही. आम्ही काम केलं ते प्रामाणिकपणाने काम केले. जे जे निर्णय आजपर्यंत घेतले ते लोकहिताचे निर्णय घेतले. आज हजारो लोकांना आम्ही त्यांचा जीवनमान रोजगार निर्मितीचं काम आम्ही या निमित्ताने केले. अनेक ना एक ना ती अनेक इतक्या कामामध्ये आम्ही राहिलो. सत्ता असताना सगळेजण काम करतातच करतात, पण सत्ता नसताना सुद्धा माणसाच्या सुखदुःखामध्ये जाणं, त्याच्या अडचणीत होणं, जे काय आपल्याकडे आहे ते लोकांसाठी वापरणं ही भूमिका ठेवून आजपर्यंत आम्ही काम केलं. साहेब या महाविकास आघाडीच्या या तुतारीच्या निमित्तानं इतकं तुतारी वाजवणारे माणूस हे चिन्ह घेतल्यापासून साहेब फार चांगला सकारात्मक प्रतिसाद आम्हाला मिळतोय. जिथं जातोय तिथं शरद पवार साहेबांच्या बद्दल, आपल्या सगळ्या नेते मंडळीच्या बद्दल फार चांगलं एक सहानुभूतीचं वातावरण वावगटांना इथं आहे. साहेब सगळे जर आपण बरोबर राहिलो, काँग्रेस पक्षातले सगळे नेते मंडळी, आपल्या पक्षातले सगळे नेते मंडळी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतले सगळे नेते मंडळी, हे सगळ्यांनी जर एकत्रितपणे आम्ही जर या मतदारसंघात काम केलं, सगळे बरोबर राहून आम्ही जर या लोकांच्या समोर गेलो, तर साहेब तुम्हाला तिसऱ्यानंतर राष्ट्रवादीचा म्हणेन मी, 3 नंतर चौथा आमदार हा खानापूर विधानसभेचा असेल की या निमित्ताने तुम्हाला सांगतो. मला खात्री आहे महाविकास आघाडीचे सगळेचे सगळे सांगली जिल्ह्यातले उमेदवार निवडून येतील आणि साहेब ज्या आशेनं आम्ही तुमच्याकडे बघतोय, जे स्वप्न आम्ही सगळेजण उराशी वाळवतोय ते 100% स्वप्न सत्यात उतरेल हे या निमित्ताने मी पुन्हा इथं अधोरेखित करतो. माझ्यापेक्षा साहेब तुम्हाला ऐकण्यासाठी, या नेते मंडळी ऐकण्यासाठी ही जनता इथं उपस्थित आहे. साहेब तुम्ही या सगळ्यांना संबोधित करावं. काय झालं गेलं असेल, आमच्याकडे चुकलं असेल, साहेब मनाचा मोठेपणा करून तुम्ही मनाचा मोठेपणा करून माफ करावं. पण साहेब 100% मी सांगतो, या 23 तारखेला कैलासवासी राजाराम बापूंच्या समाधीवरती गुलाल घेऊन वैभव पाटील तिथं असेल. 100% जय हिंद जय महाराष्ट्र.